एक इन्फॉर्मेशन मिळाली आम्हाला की खूप डेंजरस टेररिस्ट परत येणार आहे पाकिस्तान. इज कोड नेम इवन इन द टेररिस्ट किंग वॉज लायन. तो एकटा ऑपरेट करायचा आणि लायन जॉईंड अस. तो बाहेर जायचा, गिव्ह रेडिओ कॉल आणि मग इन्फॉर्मेशन द्यायचा आम्हाला. मग आमचे ट्रूप जायचे. 7 टेररिस्ट मारले. काश्मीरमध्ये टेररिझम तर आहेच. आर्टिकल 370 हटवल्यानंतरचं काश्मीर आणि आधीचं काश्मीर मध्ये असा काही फरक पडलाय? 370 गेल्यानंतर ओव्हरऑल टेररिझमचा इम्पॅक्ट कमी होत चाललाय. असं म्हटलं जातं सर की काश्मीरी जो यूथ आहे त्यांना डेव्हलपमेंट आणि जॉब्स तर ऑब्व्हियसली हवेच आहेत, पण त्याच्या व्यतिरिक्तही त्यांच्या बऱ्याच मागण्यात किंवा त्यांचं वेगळंच काही बऱ्यापैकी म्हणणं आहे. काश्मीरी यूथला गाईड करायला कोणी नाही. नमस्कार. आजच्या आमच्या या एपिसोडमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आज आमच्या स्टुडिओमध्ये गेस्ट म्हणून आम्ही इन्व्हाइट केलं आहे मेजर जनरल संजय भिडे, युद्ध सेवा मेडल, विशिष्ट सेवा मेडल, रिटायर्ड यांना. 1971 पासून 40 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये सरांनी भारतात काश्मीर आणि नॉर्थ ईस्ट इंडियामध्ये आणि भारताच्या बाहेर श्रीलंका आणि नामिबियामध्ये वेगवेगळे अँटी टेररिस्ट ऑपरेशन केले आहेत. त्यांच्या मुलाच्या कामगिरीबद्दल राष्ट्रपतींकडून त्यांना युद्ध सेवा मेडल आणि विशिष्ट सेवा मेडल यांनी गौरवण्यात आलंय. सरांकडून आपण वेगवेगळ्या विषयांबद्दल जाणून घेणार आहोत की काश्मीरमध्ये आता सध्या काय सिच्युएशन आहे, अँटी टेररिस्ट ऑपरेशन नक्की कसे केले जातात, सर्जिकल स्ट्राईक नक्की कसा झाला, पॅराट्रुफर्स ऑफिसर्सचं नक्की काय काम असतं, स्पेशल फोर्सेसमध्ये सिलेक्ट होण्यासाठी काय वेगळ्या क्वालिटीज लागतात, हे आणि ह्याचबरोबर अनेक प्रश्नांची उत्तर आपण सरांना विचारणार आहोत. चला तर मग सुरू करूयात आजचा आपला हा पॉडकास्ट. तुमचं आमच्या स्टुडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. थँक्यू. आणि थँक्यू सो मच की तुम्ही हा म्हणजे आमचा एपिसोड करायचं साठी हो म्हणालात आणि इथे आलात. ते मी खूप एक्सायटेड आहे आणि प्लस थ्रिल्ड पण आहे. खूप मला तुम्हाला वेगवेगळे प्रश्न विचारायचे आहेत आर्मीशी रिलेटेड, आणि कसे ऑपरेशन्स होतात, त्याच्यामागे काय माइंडसेट असतो आणि कशा प्रकारचं हार्डकोर ट्रेनिंग असतं. तर हे सगळं आपण डिटेलमध्ये डिस्कस करूच यात. पण तुम्हाला खूप वेळा हा प्रश्न विचारला गेला असेल तरीही मला परत तेच विचारायचं आहे की तुमचं बालपण कसं होतं आणि तुम्हाला का आर्मी जॉईन करावीशी वाटली? अवघड प्रश्न सुरुवातीलाच विचारला. वेल, मी ॲक्च्युली कम्प्लिटली सिव्हिलियन बॅकग्राऊंडचं आहे आणि माझे वडील ARDमध्ये होते. त्यामुळे तो एक दुवा असावा की आर्मी आणि आर्मी ह्याच्यासाठी. अदरवाईज माझं शिक्षण पुण्यात महाराष्ट्र मंडळ शाळेत झालं. आणि केव्हा तरी डोक्यात किडा आला की आपण आर्मी जॉईन करायचं. आता तो का आला ह्याचं उत्तर मला नाही देता यायचं, पण वाटलं खरं. आणि मग त्या दृष्टीने थोडी थोडी तयारी करायला लागलो. आणि माझ्या थोरल्या बंधूंनी, वडिलांनी पण 2-3 वेळेला विचारलं की नक्की जायचं आहे का तुला? जायचं असेल तर मग काम करायला सुरू कर. अँड दिस वॉज समटाईम मी 7वी-8वीत असेन कदाचित. पण त्यानंतर दुसरं काही ऑप्शन डोळ्यासमोर ठेवलंच नव्हतं. आता ते का डोक्यात आलं माझ्या हे सांगणं आत्ता अवघड आहे. पण आलं खरं. आणि दॅट इज हाऊ आय पास्ड माय NDA इन गुड मेरिट अँड NDAला पोचलो. तसं तुम्ही आर्मी तर जॉईन केली वगैरे, पण आर्मीमधल्या सगळ्यात टफेस्ट ब्रांचला तुम्ही सिलेक्ट केलं आणि तिथे तुम्ही गेलात, जे आहे स्पेशल फोर्सेस, पॅराट्रुपर्स. तर त्याचं ट्रेनिंग खूप जास्त अवघड असतं. तर त्याच्यामागे काय इन्स्पिरेशन होतं आणि कशा टाईपचं ते ट्रेनिंग असतं आणि कसं तिथे सिलेक्शन होतं? कारण ते खूप कठीण आहे हे आम्ही खूप जणां म्हणजे असं ऐकून आहोत. ओके, त्याचं इन्स्पिरेशन एक फार इंटरेस्टिंग आहे. मी सिव्हिलियन बॅकग्राऊंडमधून असल्यामुळे NDAमध्ये सुरुवातीचे 2-3 टर्म्स मला वेळ लागला फिजिकली बाकीच्या मुलांच्या लेवलला यायला. तेव्हा आमचे जे इन्स्ट्रक्टर होते, त्याला आम्ही डिव्हिजनल ऑफिसर म्हणतो, ते पॅराट्रुपर्समधले होते. अच्छा. तर कधी कधी असं व्हायचं की आगे चल के क्या करना है, तो मी सांगितलं सर मैंने भी पॅरा जॉईन करना है. तर तेव्हा ते म्हणले अरे तुझ्यासारख्या वीकलिंगला तर पॅराशूट रेजिमेंटमध्ये आम्ही घेणारच नाही. सो आय थिंक दॅट लिट अ फायर इन मी की आता पॅराशूट रेजिमेंट जायचं.
अँड देन आय कंटिन्यूड दॅट वे. आणि जेव्हा मी कमिशन घेऊन पॅरा रेजिमेंटमध्ये गेलो, प्रोबेशन वगैरे संपलं, देन ही वॉज द फर्स्ट पर्सन आय रोट अ लेटर टू. अँड आय मस्ट ॲडमिट की ही वॉज द फर्स्ट पर्सन टू कॉंग्रॅच्युलेट मी ऑल्सो. सो अमरवीर सिंग नाव होतं त्यांचं. अच्छा. ही स्टील ओल्ड मॅन, नाव सेटल्ड इन चंदीगड. गुड मॅन. त्यांना खूप प्राऊड वाटलं येस येस. दो मी त्यांना असं कधी म्हटलं नाही, जे आज सांगतोय की तुम्ही जे म्हणलात त्यामुळे इट गॉट इग्नायटेड इन मी. बट येस, दॅट वॉज डेफिनेटली द रिझन दॅट. सर, मग पॅरा फोर्सेसमध्ये काय वेगळ्या प्रकारचं ट्रेनिंग असं असतं आणि कसं त्याचं सिलेक्शन होतं? यू सी, स्पेशल फोर्सेसमध्ये जेव्हा ऑप्ट करता तुम्ही, तेव्हा यू गो फॉर अ 90 डे प्रोबेशन पिरियड. अच्छा. त्याच्यात तुम्ही सिलेक्ट नाही झालात तर तुमचं दुसरं युनिट ऑलरेडी असतं. हे मी कमिशनच्या वेळचं सांगतोय. बरोबर आहे. कमिशन नंतर कोणाला जॉईन करायचं असेल तरी सेम 90 डे प्रोबेशन. नाही झालं तर तुमच्या युनिटला तुम्ही परत येता. पण कमिशनच्या वेळेला तुम्हाला कमिशन्ड इन टू पॅरा आणि पेरेंट युनिट दुसरं कुठलं तरी असतं, की जर नाही तिथे झालं तर तुम्ही त्या युनिटला जायचं असतं. सो दॅट इज वन. सो पहिल्यांदा ॲज अ कमिशन्ड ऑफिसर यू मूव्ह आउट अनसर्टन्टीनीच जातं. बाकी सगळे ऑफिसर आपापल्या युनिटमध्ये आपापल्या इकडे जातात. नो दॅट 90 डे प्रोबेशन पिरियड इज अ ओके. जेव्हा करत असतो ना तेव्हा असं वाटतं की फिजिकली खूप डिमांडिंग आहे. हो. पण आय कॅन से दिस विथ कॉन्फिडन्स की फिजिकली डिमांडिंगपेक्षा इट इज मेंटली चॅलेंजिंग. म्हणजे जे प्रोबेशन घेत असतात ते फक्त तुम्ही 10 मिनटात किती किलोमीटर केलं किंवा किती वजन उचलून किती तास चाललात ह्याच्यापेक्षा तुम्ही त्याच्याकडे तुमचं मेंटल रोबस्टनेस काय आहे, हाऊ आर यू फेसिंग दिस. आणि त्या स्ट्रेसमध्ये तुम्हाला डिसिजन मेकिंग कपॅसिटी आहे का नाही हे ते बघत असतात. सो ओके, बेसिक फिजिकल फिटनेस रिक्वायर्ड आहे, त्याच्यात काही शंका नाही. डिमांडिंग असतं तेही शंका नाही. पण कोणी जर जाणार असेल तर त्याला हे लक्षात ठेवायला पाहिजे, त्या फिजिकल डिमांड जी आहे दॅट इज टू पुट यू एका स्ट्रेस लेवलला न्यायचं आणि मग बघायचं की तुमची मेंटल क्षमता काय आहे त्याच्यात तुम्हाला पुढे सो देअर आर मेनी केसेस जे जर प्युअरली ॲरिथमॅटिकली पाहिलं की इतके किलोमीटर इतक्या तासात जायला पाहिजे, ते कदाचित कमी पडले असतील. पण द स्पेशल फोर्सेस लुक ॲट इट ॲज अ ट्रेनेबल फॅक्टर. स्लाइटली लोअर फिजिकल थिंग ट्रेन होऊन माणसाला अपग्रेड करता येतं. पण ज्याचं मेंटल रोबस्टनेस रेझिलियन्स नाही आहे त्याला नो वे. बरोबर आहे. आणि ह्याच्यामध्ये पूर्ण प्रोबेशन पिरियडमध्ये तुम्हाला 2-3 जवान, 1-2 JCOs सुभेदार रँकचे आणि एक ऑफिसर हा कंटिन्युअसली ऑब्झर्व करत असतो. आणि ऑल ऑफ दॅम हॅव टू से येस. म्हणजे असं नाही की CO साहेबाचा कोणतरी ओळखीचा आहे त्याला घेतलं नाही. हे 5 लोकांनी हो सांगितल्याशिवाय द गाय कॅनॉट पास. सो इट्स अ मिक्स बिटवीन फिजिकल फिटनेस आणि मोर इम्पॉर्टंटली हाऊ डू यू फिट इन टू अ टीम आणि तुमचं मेंटल स्ट्रेंथ काय आहे त्याच्यावर जास्ती जोर आहे इन सिलेक्शन प्रोसेस. जो करत असतो त्याला हे मी जे सांगतो हे माहिती नसतं. अच्छा. त्याला वाटतं की आपल्याला रोज सकाळी 5ला उठून 10 किलोमीटर पळायला लावतात, मग इकडे करतायत तिकडे करतायत, दिवस झोपू देत नाहीत रात्री. सो ही इज गोईंग थ्रू दॅट. पण जे बघत असतात ते दुसरं बघत असतात. म्हणजे ह्याच्यामध्ये पण एक बेसिक लेवल फिक्स आहे की हे नसेल तर म्हणजे विचारच करायचा नाही. पण आय एम जस्ट बॅलन्सिंग आउट बोथ. आणि अशीच माणसं स्पेशल फोर्सेसमध्ये येतात. सो मी 2-3 ठिकाणी सांगितलं आहे स्पेशल फोर्सेस म्हणजे काय. तर हे आपण पिक्चर वगैरे मध्ये बघतो तसे रॅम्बो नसतात ते कोणी. अच्छा. कारण मला ना सर तुम्हाला तेच विचारायचं होतं. म्हणजे मी कोणाचं नाव नाही घेणार, पण खूप असे ना आजकाल ऑनलाईन पण बरेच जण येऊन काय काय सांगतात, दाखवतात त्यांची ती पर्सनॅलिटी, ते टॅटू आणि ते सगळं हे. तर ते जेनझीच्या मनामध्ये ना एक वेगळं पिक्चर आता तयार होताना आम्हाला दिसतंय किंवा वाटतंय की असं कोणी असेल तर
तो स्पेशल फोर्सेसचा ऑफिसर पाहिजे किंवा त्यांच्यामध्ये ते आहेत आणि ती तुमची बॉडी असेल किंवा ते तुमचं असेल तरच तुम्ही जॉईन करू शकता, अदरवाईज आपण तिकडे जायला नको. नाही, हे अगदी चुकीचं आहे. स्पेशल फोर्सेसचा माणूस तुमच्या शेजारनं गेला तरी तुम्हाला कळणार नाही की हा स्पेशल फोर्सेसचा आहे. इनफॅक्ट स्पेशल फोर्सेसचे जे ऑफिसर्स आणि जवान असतात ना, ते रॅम्बोज नसतात. मी एक उदाहरण म्हणून सांगतो. 10 माणसं जर असतील आणि एक स्पेशल फोर्सेसचा माणूस असेल तर दे कॅन टेक अ चान्स विथ हिम. दे माईट बी एबल टू ओव्हरपॉवर हिम. पण दोघं असतील तर बेटर नॉट गो एनिवेअर नेक्स्ट टू देम. आणि जर एक स्क्वॉड असेल 4चा देन यू माइट ॲज वेल रन. वाय एम पुटिंग दिस इज की स्पेशल फोर्सेसची जी ऑपरेटिंग फिलॉसॉफी आहे आणि त्यामुळे त्यांची जी एक्सपर्टीज आहे, इट इज नॉट इंडिव्हिज्युअलिस्टिक. इट इज बेस्ड ऑन अ टीम. इट इज बेस्ड ऑन 2 people, 4 people, 8 people, दॅट वे. त्यामुळे हे जे परसेप्शन आहे की तो 6 पॅक अँड दिस दॅट, इट नॉट नेसेसरीली ट्रू. स्पेशल फोर्सेस soldier, officer is exceedingly fit, no doubt about it. But he is not a Rambo. He is not a fool. तो काही करायच्या आधी डोक्यात त्याचा विचार चालू असतो आणि एक ॲडव्हर्स सिच्युएशनमधनं कसं ओव्हरकम करायचं हे कायम तो प्लॅन करत असतो. सो हिज मेंटल स्ट्रेंथ इज मच मोर दॅन वॉट एनिबडी विल सी. So this Rambo and tattoos are not special forces. नाही म्हणजे खूप मोठं ना असं एक असं बबल असतो ना सगळा, तो अगदी ब्लास्ट झाला की क्लिअर लोकांना की फक्त तेच आहे असं नाही आहे. अजिबात नाही. त्याच्या व्यतिरिक्त खूप साऱ्या गोष्टी आहेत की ज्या बघितल्या जातात. सर, काश्मीरबद्दल जर आपण बोलायचं झालं तर काश्मीर रिलेटेड खूप सारे क्वेश्चन्स आहेतच. टेररिझम झाला, ॲक्टिव्हिटीज तिथे चालतात, इन्सर्जन्सीज खूप असतात, तर तिथे वेगवेगळ्या टाईपचे ऑपरेशन्स सतत होतच असतात. तुमचं एक पुस्तक पण आहे टीम 14 इंटू द बॅटल, त्यामध्येही तुम्ही मेन्शन केलेत वेगवेगळे ऑपरेशन्स. तर त्याबद्दल काही सांगाल का की काउंटर टेररिस्ट ॲक्टिव्हिटीज किंवा ऑपरेशन्स जे असतात ते कसे केले जातात? ओके. आपण नेहमी आजकाल पेपरमध्ये किंवा मीडियामध्ये वाचतो की अमुक जागी टेररिस्ट आहे, इन्फॉर्मेशन मिळाली म्हणून झालं, एन्काउंटर झाली, 1 मारला 2 मारला. त्याच्यामागे ॲट द बटालियन लेवल, म्हणजे जस्ट टू एक्सप्लेन, बटालियन वन कॅन से इज द पॉईंट ऑफ अ लान्स ऑर अ डॅगर. त्याच्या मागे मग ब्रिगेड, डिव्हिजन वगैरे सगळे असतात. पण हे ऑपरेशन जे आहेत हे लार्जली बटालियन लेवललाच कंट्रोल होतात. ब्रिगेड आणि डिव्हिजन आर देअर टू जस्ट हेल्प देम इफ रिक्वायर्ड. सो बेसिकली इन अ काउंटर इन्सर्जन्सी कॉन्सेप्ट जी आपण वापरतोय, हीच साऊथ आफ्रिका नाही वापरत, हेच UK नाही वापरत, हेच USAनी अफगाणिस्तानमध्ये नाही वापरली. पण आपली कॉन्सेप्ट जी आहे इट इज बेस्ड ऑन 2 इश्यूज की आपण आपल्या देशात हे करतोय, ह्या बाकीच्या लोकांना हे दुसऱ्या देशात जाऊन करत होते. त्यामुळे त्यांना पॉप्युलेशनचा काही संबंध नव्हता. पण आपल्याला तो एक कॉन्सेप्टमध्ये आहे की आपल्या देशात आहे, आपली माणसं आहेत, त्यामुळे त्यांना कोलॅटरल डॅमेज नाही करायचं आहे. आणि आय वुड नॉट से मिनिमम फोर्स, आय वुड से इफेक्टिव्ह पॉइंटेड फोर्स वापरायचा आहे. मिनिमम फोर्सचं मिनिंग दुसरं होतं, पण इफेक्टिव्ह नेसेसरी फोर्स इन अ पॉइंटेड मॅनर. सो दॅट इज द कॉन्सेप्ट बेसिकली वॉट आपण काश्मीरमध्ये फॉलो करतो आहे किंवा मणिपूर, नागालँडमध्ये, मिझोराममध्ये अर्लियर डेज. दिस इज आवर कॉन्सेप्ट. आणि आय विल ऑल्सो से दिस वॉज नॉट आवर कॉन्सेप्ट जेव्हा आपण श्रीलंकेत होतो, कारण सिच्युएशन वॉज डिफरंट. So that is one thing, that is the concept, basic concept has not changed over the years in Kashmir. Population remains a concern and that is what every successive person tries to achieve. The second is most important thing is intelligence. आता इंटेलिजन्स म्हणजे असं नाही की एक माणूस येऊन तुम्हाला स्पेसिफिक इन्फॉर्मेशन देतो, लागलीच तुम्ही जाता. तो माणूस कल्टिवेट करायला
8-8 महिने वर्ष जातं. कारण अल्टिमेटली तो स्वतःला एक ट्रेटर समजू शकतो. तो त्याला एक सायकॉलॉजिकल नीड त्याची पूर्ण करायला लागते की तू जे करतोयस ते इट्स घातपात नाही आहे हा, पण तू जे करतोयस ते तुझ्या भल्यासाठी किंवा तुला जे वाटतंय चांगलं त्यासाठी करतोय. आणि काही लोक केवळ मटेरियल गेनसाठी करतात. तर ते अंडरस्टँड व्हायलाच मुळे 6-7 महिने लागतात की हा रिलायबल आहे, खरंच द्यायचं आहे ह्याला इन्फॉर्मेशन का नाही द्यायची आहे का काय करायचं. सो दॅट इज ट्रिकी अफेअर. आणि आता मॉडर्न डेजमध्ये इंटरसेप्शन झाले आहेत, रेंज फाइंडिंग झाले आहेत, तुम्हाला कुठे रेडिओ ओपन झाला आहे कळतं आहे. बट दॅट टेक्नॉलॉजिकल बॅटल कंटिन्यूज. ते एक स्टेप पुढे जातात, आपण कॅचअप करतो, मग ते काहीतरी टेक्नॉलॉजी दुसरी करतात, वी अगेन कॅचअप. आता रिसेंटली मी काश्मीरमध्ये गेलो होतो, डिफरंट काइंड ऑफ रेडिओ सेट इज बिंग यूज्ड. म्हणजे तिथले जनरल्स वगैरे जे माझ्या ओळखीचे ते म्हणले, सर आम्हाला अजून कळत नाही की ह्यांना इंटरसेप्ट कसं करायचं. सो अगेन अ टेक्नॉलॉजी जम्प हॅज टेकन. पण दॅट डझंट यील्ड इंटेलिजन्स फॉर ऑपरेशन्स. दॅट इज वन सबसेट ऑफ इंटेलिजन्स. सो इंटेलिजन्समध्ये यू हॅव टू पुट एव्हरीथिंग टुगेदर आणि मग डिसाईड करायला लागतं की A+B+C इज इक्वल टू येत आहे, इज इट लॉजिकल और इज इट नॉट लॉजिकल. अँड देन so I call it the intelligence has to mature. Information has to mature to become intelligence. So that is the second concept on which Army is working there. It was working there earlier also. So some of these operations that were conducted in my time were based on these concepts which are there. ऑपरेशन ट्रेजर म्हणजे आता हंटबद्दल तर आपण बोलूच यात. तुम्ही म्हणाल की आता हे झालं की एखादी इन्फॉर्मेशन किंवा एखादा लीड तुम्हाला मिळाला, इंटेलिजन्स आलं आहे, तर त्याच्यानंतर मग कसं काम होतं की आता एखादं वाटलं की आलं ही इन्फॉर्मेशन रिलायबल आहे एखाद्या ठिकाणची, तर मग पुढे ते ऑपरेशन कसं एक्झिक्यूट केलं जातं? ओके, तर लेट मी से एक उदाहरण देऊन सांगतो मी. एक लहरवालपुरा म्हणून गाव आहे नॉर्थ ऑफ वुलर लेक, ऑन द बँक्स ऑफ वुलर लेक. एक दिवशी सकाळी तिथल्या एका सोर्सने माझ्या एका पोस्टमध्ये इन्फॉर्मेशन दिली. नाव दिस इन्फॉर्मेशन मी जी म्हणतोय ती दॅट वॉज नॉट फॉलोईंग जे लॉजिक मी आधी एक्सप्लेन केलं. हो हो. ते आउट ऑफ द ब्लू आलं आमच्याकडे. अच्छा. त्यामुळे आम्हाला तो माणूस कल्टिवेट केलेलाही नव्हता, काही नव्हता. आउट ऑफ द ब्लू इन्फॉर्मेशन आली. सो नाव द डिसिजन हॅज टू बी मेड की इन्फॉर्मेशन आली आहे, आपण ॲक्ट करायचं का नाही करायचं. समटाईम्स असा डिसिजन घेऊ शकतो माणूस की राहू दे पुढच्या वेळेला बघू. पण समटाईम्स यू टेक अ डिसिजन की इट माइट बी ट्रू. सो दिस ऑपरेशन विच वॉज कंडक्टेड, इट वॉज कंडक्टेड ऑन दॅट प्रिमाइस की कदाचित ही इन्फॉर्मेशन खरी असेल. आणि डे टाईम होतं, त्यामुळे विदाऊट इन्फॉर्मेशन टू टेररिस्ट पोचणं वॉज नियर इम्पॉसिबल. त्यामुळे आमच्याकडे चॅलेंज हा होता की तिथे जायचं आणि टेररिस्ट रिस्पॉन्ड करायच्या आधी यू हॅव टू एन्सर्कल देम. रात्र असेल तर यू हॅव अ चान्स टू अप्रोच क्लोजर टू द group of 10-12 houses that have been indicated, but it was daytime. So we rushed to the, आणि ते गाव असं तळ्याकाठी असल्यामुळे असं बंधाऱ्यावरनं एकच रस्ता गावात जाणार होता. सो असंही नव्हतं की 3-4 रस्त्यांनी जाता येईल तिथे. सो वी रश्ड ऑन दॅट रोड अँड बिफोर मच प्लॅनिंग आम्ही पटकन आधी सिलेक्टेड एरियाला कॉर्डन घेतलं. सो दिस इज वेअर नाव द ऑपरेशन स्टार्ट्स. ॲक्च्युली ऑपरेशन प्लॅनिंग होतं, बट प्लॅनिंगमध्ये तुम्ही पार्टीजना काही गोष्टी सांगता, पण ते तिथे गेल्यावर सगळं चेंज झालेलं असतं चित्र. त्यांनी कुठे पोझिशन घ्यायची, कशी पोझिशन घ्यायची हे त्यांच्यावर डिपेंडंट राहतं. कागदावर नकाशावर लाईन लावून ते दिसतं छान आहे, पण ते तिथे तसं होत नसतं. सो एनिवे ते तिथे गेलो आणि गेलो की नॉर्मली त्या
कॉर्डनमधल्या माणसांना बाहेर बोलवलं जातं टू अवॉइड एनी कॅज्युअलिटी फॉर सिव्हिलियन्स. अनाऊन्समेंट करून बाहेर येतात, मग दे आर मेड टू सेट एका जागी आणि आम्ही सर्च चालू केलं. पहिल्या एक अर्ध्या पाऊण तासामध्ये कॉन्टॅक्ट झाला आणि 1-2 टेररिस्ट मारले आमच्या ट्रूप्सने तिथे. इन्फॉर्मेशन होती 4 टेररिस्टची आणि मग सर्च चालू राहिला आणि आम्ही सुरुवात केली ऑपरेशन. इन्फॉर्मेशन येऊन जाईपर्यंत 11:30 झालेले होते आणि सर्च करत राहिले आणि असं दिवसभर सर्च करणं म्हणजे इट इज स्ट्रेन्युअस. म्हणजे टेन्शन असतं जो सर्च करणारा असतो, कारण घरात जाऊन सर्च करणं हे सोपं नाही आहे. घरात जर टेररिस्ट असेल तर काय होईल हे माहिती नाही, आणि जर टेररिस्ट लपलेला आहे, त्याने फायर उघडला नाही आपल्यावर, तर आपल्याला कळणंच शक्य नाही की आतमध्ये टेररिस्ट आहे किंवा सिव्हिलियन कसं किंवा कळणार? किती आहेत काय कळणं शक्य नाही. त्यामुळे प्रत्येक घर सर्च करताना एक जी काय सर्च पार्टी असते तर खूप टेन्शन असतं त्यांच्यावर. आणि एनिवे घरं क्लिअर करत आणि संध्याकाळी 3:30-4ला मी ऑलरेडी तिथेच होतो मी, आणि मी जवळपास जे पार्टीज होती त्यांना सांगितलं होतं आता अर्ध्या तासात विल पुल आउट. आणि मी ते सांगतोच आहे तोवर फायर फाईट झाली आणि इट वॉज वॉट अबाउट 55-100 मीटर्स लिटल अवे फ्रॉम मी. आय वेंट देअर ॲज क्लोज आय कुड. आणि तिथे सर्च पार्टीचे 2 माणसं घरात घुसले आणि फायर फाईट झालं. आणि आता ते 2 माणसं माझी आत आहेत. आतमध्ये ऑब्व्हियसली टेररिस्ट आहे. बाहेरचा माणूस मला ओरडून सांगतोय की साहब गोली लगी है और वो अभी नजर आ रहा है मुझे, ह्याच्यात एंट्रीमध्ये पडलेला आहे. आणि दुसऱ्याचा आवाज आला की मैं तुझे नहीं छोडूंगा मारूंगा वगैरे काय जे काय तो बोलला. दॅट वॉज द लास्ट वी हर्ड. आणि सगळं क्वाईट. माझे 2 जवान आत गेलेत. एक पडलाय दारात दिसतोय, त्याला उचलायचं आधी तिथनं. दुसरा जवान आत आहे, त्याची काय कंडिशन आहे माहिती नाही. अंधार व्हायची वेळ आली. आता ह्या सिच्युएशनमध्ये फार डिसिजन मेकिंग अवघड होतं की तुमचे 2 जवान आत आहेत, तुम्हाला काय मोटर रॉकेट लॉन्चर मारून घर उडून देता येईल, पण देन जर जवान जिवंत असेल तर आपले जवान आत आहेत. इट्स अ व्हेरी ट्रिकी डिसिजन. आणि इट वॉज अ टफ कॉल. सो मग अंधार व्हायच्या आत तर काहीतरी रिझॉल्व करायला पाहिजे. तर म्हणून फायरिंग थोडंसं केलं. जो बाहेर थोडा दिसत होता त्याला दया म्हणून होता, तो त्याला ओढून काढला बाहेर. ही वॉज डेड बाय दॅट टाईम. बट व्हॉट अबाउट द अदर चॅप? आतमध्ये आहे तो, होस्टेज आहे, जिवंत आहे, मेला आहे, कळायला काहीच मार्ग नाही. बरं, मला अजून जवानांना आत पाठवणं ही वॉज फुल हार्डी बिकॉज आय डिडंट नो आतमध्ये किती टेररिस्ट आहेत काय आहेत वगैरे. सो देन वी मेड अ प्लॅन. घराच्या दुसऱ्या साईडची वॉल उडवली आम्ही आणि दाराच्या बाजूला मुवमेंट दाखवत राहिलो आम्ही, आणि त्या वॉलमधनं आत एंट्री घेतली आम्ही ती ब्लास्ट करून. अँड दिस NCO वॉज लाईंग डेड विथ 2 टेररिस्ट 5 feet अवे फ्रॉम हिम, बोथ डेड. आणि वेल इट वॉज अ सॅड साईड. हवालदार खजूर सिंग नाव आहे त्याचं. त्याला नंतर कीर्तिचक्र मिळालं त्याच्या कामासाठी. बट दिस इज अन काइंड ऑफ ऑपरेशन विच इज डिफिकल्ट. की आता मी तिथे होतो, पण मला अजूनही इतके वर्ष झाली तरी कळत नाही की काय अजून डिसिजन घेता आला असता मला, की मला काही वेगळं करता आलं असतं का, मला काही वेगळं करून त्यांना वाचवता आलं असतं का. इन हँडसाईट मला असं वाटतं कदाचित मी अर्धा तास आधीच सर्च बंद केला असता तर कदाचित हे झालं नसतं. कारण मी नेहमी म्हणतो 2 डेड टेररिस्ट आर नॉट वर्थ 2 ऑफ माय मेन. ते जगले असते तरी मला काही गम नव्हता, पण इट वॉज टू बी दॅट वे. अँड इट्स व्हेरी टफ. Nice. डिसिजन मेकिंग इन दिस इज व्हेरी टफ. खूपच टफ आहे. सो दिस इज वन काइंड ऑफ ऑपरेशन विच हॅपन्स. अँड आताही तीच होत आहेत, तशाच टाईपची होत आहेत. इट्स नॉट दॅट की दीज आर रेअर, पण होतात, अशीच होतात सगळी.
सर मग अशा वेळेला म्हणजे असे ऑपरेशन्सच्या वेळेला इतकं टफ आणि इतकं स्ट्रेसफुल वातावरणामध्ये घरात कसं सांगायचं? म्हणजे तुम्ही सांगून जाता की तुम्ही अशा ठिकाणी जाता, एखादं लीड मिळालं आहे की काही म्हणजे तुम्ही सांगतच नाही? कारण इक्वली ते पण टेन्शन असतं ना. कुठे ना कुठेतरी तुम्हाला घरचं पण काहीतरी वाटत असेल की आता आपण ह्या ऑपरेशनला जातोय, परत येऊ की नाही माहीत नाही. मी खरं सांगू का, की मी ज्या वेळचं हे सगळं नॅरेशन करतोय तेव्हा आमच्याकडे मोबाईल्स, टेलिफोन्स हे काहीच नव्हते. हो. त्यामुळे सांगू का नाही सांगू हा प्रश्नच नव्हता. एका दृष्टीने ते बरं होतं, दुसऱ्या दृष्टीने वाईट होतं. कारण प्रत्येक ऑफिसर जवानावर जे प्रेशर होतं ते आतल्या आतच वाढत राहायचं. हो. त्याला बोलता यायचं नाही त्याच्या फॅमिलीशी. आणि त्यामुळे आपापसात जास्ती बॉन्डिंग असायचं त्यांचं. आणि त्यामुळे फॅमिलीला सांगू की नाही सांगू हे प्रश्नच नव्हता. त्यामुळे देवावरच भरोसा असायचा की जे होईल ते होईल, बघू. बघू काय करणार त्याच्यामध्ये. दॅट इज ट्रू, दॅट इज ट्रू. सर भीती वाटत असेल ना प्रत्येक वेळेला? म्हणजे आता ऑब्व्हियसली इतकी वर्ष तुम्ही होतात त्याच्यामध्ये, पण तरीही त्यावेळेला त्या मुवमेंटला प्रत्येकालाच म्हणजे आता जेव्हा कॉन्टॅक्ट होतो, त्यावेळेला कितीही प्लॅन केलं, कितीही काय वाटलं, तुम्ही जसं सांगितलं की तुम्ही किती मॅप्सवर जरी प्लॅन केलं तरी त्यावेळेचं ते सगळं वेगळंच असतं. आतमध्ये फायरिंग सुरू आहे, इथे 2 शहीद झाले तुमचे जवान, स्टिल तुमचा कॉन्टॅक्ट चालला आहे. भीती नाही वाटत म्हणजे? तरी कसं काय तुम्ही तेवढं मोटिवेशन ठेवता आणि लोकांना पण, कारण तुम्हाला बाकी तुमच्या मेन्सला घेऊन पण जायचं आहे की एकदा जर सीनियरनीच हे केलं तर मग ज्युनियर्स काय फॉलो करणार? भीती ही इन्हेरंट असते. म्हणजे जर मी स्पष्टपणे सांगेन, स्पेशल फोर्सेसमध्ये सुद्धा जर एखाद्याला भीती नसेल तर तो ही कॅनॉट बी अ गुड सोल्जर. अच्छा. अ गुड सोल्जर तो आहे की जो भीतीच्या पलीकडे जाऊन काम करू शकतो. जर तो रेकलेस असेल तो ही इज नॉट अ गुड सोल्जर. भीती तर प्रत्येकाला असतेच. आणि जर मला कोणी म्हणलं की मला कशाचीच भीती वाटत नाही, म्हणजे तो खरं सांगत असेल तर मी मान्य करायला तयार नाही. भीती ही वाटतेच. फक्त काय होतं की आता इतक्या वेळा कॉन्टॅक्टमधनं गेल्यानंतर एक फॅटॅलिझम येतं की आपल्या नावची गोळी अजून तयार झालेली नाही आहे. पण म्हणून भीती वाटत नाही असं नाही. भीती प्रत्येकाच्या मनात पहिल्यांदा असतेच. पण ती कंट्रोलमध्ये ठेवून त्याच्यावर जेव्हा जाऊन तुम्ही काम करता तेव्हाच तुमचं काम चांगलं होऊ शकतं. जर तुम्ही भीतीच्या आहारी गेलात तर काम होऊ शकत नाही. बरोबर. सर काश्मीरचं जर आपण बोलायचं झालं म्हटलं तर काश्मीरमध्ये जसं आता आर्टिकल 370 नंतरचं चेंजेसचं बद्दल आपण बोलायचं झालं तर मग त्या मते आर्टिकल 370 हटवल्यानंतरचं काश्मीर आणि आधीचं काश्मीर मध्ये असा काही फरक पडला आहे? मी आधी 370च्या आधी पॉप्युलेशनवर जरासं बोलतो, कारण काश्मीरबद्दल आपण बोलतोय म्हणून. एक आपल्या देशात बऱ्याच ठिकाणी अशी एक समज आहे की हे सगळे गद्दार आहेत, की हे सगळे एका पर्टिक्युलर रिलिजनचे आहेत, पाकिस्तानी ओरिएंटेशन आहे, सगळे गद्दार आहेत. हे कम्प्लिटली खोटं आहे. तिथला माणूस जो आहे ना तो भरडला गेलेला आहे. कारण जर एखादा टेररिस्ट, काश्मीर कशाला, आपल्या घरात इथे पुण्यात घुसला आणि सांगितलं की बाहेर जाऊन माझ्यासाठी चिकन घेऊन ये, नाहीतर तुझ्या बायकोला मारीन, तर काय करणार आहे माणूस? सो अनलेस यू अंडरस्टँड दिस की काश्मीरी माणूस हा प्रो इंडिया अगदी नसला तरी प्रो पाकिस्तान नक्की नाही आहे. आणि 80-85% प्रो टेररिझम पण नाही आहेत. त्यांना आपलं आयुष्य जगायचं आहे. आणि जर ती फिलिंग जर त्यांची एखाद्या युनिट आणि ऑपरेटिंग करणाऱ्या माणसाला कळली तर त्याला ट्रेमेंडस सक्सेस येऊ शकतो. I will give you my example because it's my example. I mean, many others would have done it. मी जेव्हा तिथे डिप्लॉय होतो तो आय हॅड 3 मेन रूल्स गिवन टू माय ट्रूप्स की कुठल्याही बाईला हात लावायचा नाही, तिच्या चौकशी करायची नाही, तिला सर्च करायचं नाही, कुठल्याही म्हाताऱ्या माणसाला थांबवायचं नाही,
जात असेल, तुम्हाला इन्फॉर्मेशन आहे की ती बाई आज अमुक हँड ग्रेनेड घेऊन जाते, जाऊ दे, तिला थांबवायचं नाही, विचारायचं नाही, काही करायचं नाही. आणि तिसरं, जर घर सर्च कराल तर जितकं होईल तितकं आधी होतं तसं घर ठेवायचं. सगळं उगाच इकडचं पोट तिकडं तोड, हे तिथं नॉर्मल होतं. घर सर्च केलं की सगळं घर नासधूस करून बाहेर पडायचं. सो झालं काय ह्याच्याने की एक 6-8 महिन्याने द विमेन फोक त्यांनी आम्हाला इन्फॉर्मेशन द्यायला सुरुवात केली अच्छा. की माझा मुलगा आता पार होऊन आला आहे, तो अमुक जागी आहे, मी त्याला बोलवीन, मारणार नाही ना तुम्ही त्याला, किंवा इन्फॉर्मेशन देतो तिथे लपलाय, त्याला पकडा पण प्लीज मारू नका. सो द पॉप्युलेशन जर तुमच्या बाजूने व्हायला लागली तर इट मेक्स अ बिग डिफरन्स. आणि काश्मीरी आर नॉट बॅड पीपल, दे आर नॉट बॅड पीपल. आणि इट हॅपन ॲट वन टाईम माझ्याकडे किती 83 पीपल सरेंडर्ड विथ वेपन्स ॲट वन टाईम. अँड ऑल दिस बिकॉज लाईक आय से, पॉप्युलेशन जर तुम्ही हँडल केलीत बरोबर. सो दॅट इज वन. आता जे तू नेक्स्ट विचारलं 370 आणि 370च्या आधी आणि नंतर, 370 गेल्यानंतर आता असं म्हणतात की तिथे गव्हर्नर आला आणि प्रेसिडेंट्स रूल, गव्हर्नर्स रूल वगैरे. पण मी नेहमी म्हणतो आधी पण होताच की. 15 वर्ष तिथे गव्हर्नरच रूल होता. मध्ये मध्ये काय थोडे वर्ष पॉलिटिशियन्स होते, मग तेव्हा का नाही करता आलं जे आत्ता करतायत. सो इकोसिस्टम चेंज केली 370 गेल्यानंतर, आणि त्याचं क्रेडिट मला आजच्या पॉलिटिकल डिस्पेन्शनला द्यायलाच पाहिजे की द एंटायर इकोसिस्टम ओरिएंट केलं की डेव्हलपमेंटसाठी. आणि जी बॅड ॲपल्स होती त्यांना शोधून शोधून काढून बाहेर टाकून दिलं. हे आधीही करता आलं असतं, असं नाही की आधी करता आलं नसतं, पण तो फरक पडत चालला आहे. आणि आता काश्मीरी जनता जी अशी आहे की त्यांच्या DNA आहे की टू सस्पेक्ट वॉट एव्हर दिल्ली इज डुईंग. म्हणजे ते अँटी इंडिया नाहीत फारसे, पण एक DNA त्यांच्या बसले की हे काहीतरी नंतर घोटाळा करतात नाही. अच्छा. सो इट विल टेक टाईम. पण बदल म्हणजे अनइमॅजिनेबल आहे. आता मी मेमध्ये जाऊन आलो काश्मीरमध्ये. म्हणजे जे मी तिथे श्रीनगरमध्ये पाहिलं ते त्याच्या आधी कधी मी 20ला घेऊन गेलो होतो. 4 वर्षात एवढा फरक झाला आहे. म्हणजे आता श्रीनगर विल बिकम द मोस्ट कंजेस्टेड प्लेस इन द कंट्री. आणि दिस डेव्हलपमेंट इज देअर. त्यामुळे ओव्हरऑल टेररिझमचा इम्पॅक्ट कमी होत चालला आहे. जरी आपण रोज ऐकतो इकडे एन्काउंटर झाला, तिकडे एन्काउंटर झाला, बट when we went in त्यावेळेला माय युनिट सॉर्टेड आउट 150 टेररिस्ट. आता काश्मीरमध्ये टोटल 25-30 टेररिस्ट आहेत असं बोललं जातं. सो द टेररिझम हॅज कम डाऊन. त्यामुळे त्याचा इम्पॅक्ट कमी झालेला आहे. तो 370 नंतर नक्कीच फरक पडलेला आहे. आणि आय एम होपफुल की इट विल कॅरी ऑन दिस वे. आणि होपफुली द पॉलिटिकल डिस्पेन्सेशन टेक्स द राईट स्टेप्स अँड डू नॉट डू द सेम मिस्टेक्स जे ते आधी करत आलेले आहेत ते. कारण आता तीच माणसं आहेत परत. चीफ मिनिस्टर तोच आहे, बाकी लोक तेच आहेत सगळे. होपफुली दे हॅव लर्न देअर लेसन. असं म्हटलं जातं सर की काश्मीरी जो यूथ आहे त्यांना डेव्हलपमेंट आणि जॉब्स तर ऑब्व्हियसली हवेच आहेत, पण त्याच्या व्यतिरिक्तही त्यांच्या बऱ्याच मागण्यात किंवा त्यांचं वेगळंच काही बऱ्यापैकी म्हणणं आहे. त्याबद्दल तुम्ही पण बोलला आहात तुमच्या पुस्तकामध्ये. तर ते नक्की काय म्हणजे आहे? यू सी, काश्मीरी यूथला गाईड करायला कोणी नाही आहे. रिटायरमेंट नंतर माझे काही चांगले मित्र आहेत इथे पुण्यात, तर त्यांना मी एनकरेज केलं की बांदीपूरला जा आणि तिथे जाऊन तुम्ही त्या यंग मुलांना जॉब ऑफर्स कसे CV लिहायचे, कसे लिहायचे, हे सगळं शिकवा. आणि ते 2दा गेले तिथे आणि त्यांना जॉब्सही दिले ह्या साईडला, सांगली, सातारा, पुणे. पण ते जॉबचं गणित बसत नाही. फॉर द सिम्पल रिझन की त्यांची जी काय क्वालिफिकेशन लेवल्स आहेत
त्या लेवलचा एंट्री लेवल जॉब रेस्ट ऑफ द कंट्रीमध्ये 25,000, 15,000, 30,000 याच्यावर जात नाही, एंट्री लेवल जॉब. आता तो मुलगा काय विचार करतो की मी हे माझं घर सोडून तिकडे जाणार आणि मला 25,000 रुपये मिळणार, त्यातले मी 20,000 रुपये तर राहायला खायला प्यायलाच खर्च होणार. तो म्हणजे मला 5,000 रुपये मिळणार फार तर फार. त्यातनं सुद्धा जर मी एकदा घरी येऊन गेलो तर तेही गेले. त्यामुळे ते जॉबचं गणित बसत नाही ह्याच्यासाठी आणि म्हणून एक डिस्कंटेंट आहे. जोपर्यंत त्यांना हे सांगत नाही आपण की एंट्री लेवल जॉब जे आहेत ते मार्केटच हे आहे आणि तुम्हाला ह्याच लेवलला जॉब मिळतील पण ह्या लेवलला मिळतील. आणि एक द लिमिटेशन ऑफ इंडस्ट्री देअर इज एव्हिडंट. 5-6 महिने तर स्नो बाउंड असतो, त्यामुळे काम होत नाही तिथे. सो आता इलेक्ट्रिसिटी सिच्युएशन हॅज इम्प्रूव्ड, पण इट इज स्टील अप अँड डाऊन. त्यामुळे इंडस्ट्री तिथे जात नाही. सो इट्स अ लिटल इश्यू की गव्हर्नमेंटलाही ते सॉल्व करणं अवघड आहे जरा. आणि त्यामुळे ते रेस्टलेसनेस वाढत चालला आहे की शिकतोय आम्ही, कॉलेजेस चालू झाली म्हणून शिकतोय. तू काय करतो? मी कॉम्प्युटर इंजिनिअरिंग करतो. तू काय करतो? मी फलाना प्रोग्रॅमिंग करतो. पुढे काय? पता नाही साहेब, मत पता साहेब. कारण कॉम्प्युटर इंजिनियर जरी तो झाला श्रीनगरच्या कॉलेजमधनं, एंट्री लेवल जॉब त्याला बाहेरच बघायला लागणार आणि ती एंट्री लेवल जॉब 25-30 हजाराच्या वर मिळणार नाही आहे. तो सगळ्यांसाठीच आहे, आणि तो सगळ्यांसाठी आहे, म्हणजे तो काश्मीरी आहे म्हणून नाही, सगळ्यांचीच एंट्री लेवल पे स्केल ह्या पर्टिक्युलर फील्डमध्ये हीच आहेत. तर ते त्यांना कळत नाही आहे. त्यामुळे त्यांना अजून ते असं एक थोडंसं रेस्टलेसनेस आहे यूथमध्ये, नक्की रेस्टलेसनेस आहे. आणि दे विल हॅव टू फाइंड काहीतरी सोल्युशन. आय कांट सजेस्ट एनी सोल्युशन ऑन दिस, बट देर हॅज अंडरस्टँडिंग द प्रॉब्लेम इज इम्पॉर्टंट. की हा प्रॉब्लेम आहे, आता ह्याच्यावर काय करायचं, हे सोल्युशन काहीतरी द्यायला लागेल. मे बी गव्हर्नमेंट कॅन से आता इतक्या स्कीम्स काढतात की काश्मीरी मुलांना जर साताऱ्यामध्ये जॉब घेतला तर इन ॲडिशन टू हिज पे विल गिव्ह हिम 5,000 रुपये स्टायपेंड. आफ्टर ऑल लाडकी बहीण देतात त्यालाही द्या. हो. आय मीन आय एम जस्ट आलं टॉकिंग लक्षात ऑफ द म्हणजे की की असं उपाययोजना काहीतरी करायला इनोव्हेटिव्ह लागतील. केल्याशिवाय ते इट्स नॉट गोइंग टू गेट रिझॉल्व. सर, आणखीन काही मेमोरेबल ऑपरेशन्स जे तुम्ही केले असतील त्याच्याबद्दल सांगा ना. बरेच आहेत असे, पण एक दोन त्यातले जे स्पेशल आहेत खास ते सांगतो. सगळ्यात आधी एक इंटरेस्टिंग ऑपरेशन आम्ही केलं, ज्याचा रिझल्ट पाहिलास तर तो फार इंटरेस्टिंग आहे. अच्छा. एक इन्फॉर्मेशन मिळाली आम्हाला की एक सपोजेडली खूप डेंजरस टेररिस्ट, तो ह्या सीझन म्हणजे तिथे बर्फ गेल्यावर इन्फिल्ट्रेशन सीझन जास्ती चालू होतो. ह्या सीझनमध्ये परत येणारे पाकिस्तानहून लोकल टेररिस्ट. इज कोड नेम इवन इन द टेररिस्ट थिंग वॉज लायन. आणि ॲज पर रिपोर्ट जे होते की ही वॉज नोन टू बी अन ॲसॅसिन. तो एकटा ऑपरेट करायचा, कुठल्या ग्रुप किंवा कसं टेररिस्ट ऑर्गनायझेशन त्याच्याखाली नाही करायचा. तो ही वॉज सॉर्ट ऑफ सगळे त्याने घाबरून असायचे, टेररिस्टसुद्धा. आणि ही वॉज नोन टू बी 6 फूट टॉल आणि सपोजेडली अ डेझर्टर फ्रॉम द आर्मी. तो आर्मी डेझर्टर होता की नाही हे मला कधीच व्हेरीफाय करता आलं नाही, बट दिस वॉज हिज रेप्युटेशन. तर माझे इंटेलिजन्स जनरेट करणारी जी पार्टी होती ती त्याच्या घरी गेली आणि विचारलं कधी येणार आहे परत, काय आरडाओरडा केला त्यांच्यावर आणि परत आले. फक्त येताना सांगून आले की आल्यावर आम्हाला इन्फॉर्मेशन द्या. आता ही घटना झाली आणि त्यानंतर एक 2-3 महिन्यानंतर त्याचा भाऊ आला त्याच ऑफिसरला भेटायला की तो आला आहे आणि त्याला सरेंडर करायचं. आता प्रश्न हा होता की हा त्या हायरार्कीमध्ये डायरेक्टली कोण नव्हता, बट ही वॉज अ नोन असॅसिन. आणि सगळे टेररिस्ट आमच्या त्यावेळेला तिथे
लष्कर ए तैयबा होती, हरकतुल अन्सार आणि हिजबुल मुजाहिदीन हे 3 मेन माझ्या एरियात होते. हे सगळे घाबरून असायचे त्याला. तो मी विचार केला की जर आपल्याला त्याला तिथेच ठेवता आला, बट वर्क फॉर अस, तो दॅट माईट बी मोर युजफुल. मग तो त्याला भावाला काही सांगितलं नाही. मग भावाने सरेंडर व्हायसाठी हे नियम हे ते सगळं, तर आम्ही म्हटलं आम्ही काही असलं करत नाही. सरेंडर जी पॉलिसी गव्हर्नमेंटची आहे त्याप्रमाणे काय असेल ते होईल, नाही तर काय आम्ही करणार नाही. परत 2-3 महिने गेले आणि तो आलेला आहे माहिती आहे. त्याच्या घरी आम्ही चौकशी करायला गेलो नाही, त्याला सर्च करायला गेलो नाही. माहिती आहे तो समवेअर इज ऑपरेटिंग, पण मुद्दामून त्याला काही सर्च करायला गेलो नाही. मग एक दिवशी मी बटालियनचे बरेच ट्रूप्स घेऊन हाय अल्टिट्यूड एरियामध्ये ऑपरेशनसाठी गेलो होतो. सो आय वॉज अबाउट 6-7 तास वॉक डिस्टन्सवर होतं. तर माझा ॲडज्युटंटचा रेडिओ सेटवर आला की सर लायनचा मेसेज आला आहे आणि तो त्याला भेटायचं आहे मला. तर मी म्हटलं भेटायचं म्हणजे व्हॉट नॉनसेन्स. तर तो म्हटला नाही, त्यांनी सांगितलं आहे की मी एकटं रात्री अमुक पोस्टहून बाहेर पडायचं, मग तो तिथे असेल, मग तो माझ्या मागे मागे पोस्टवर येणार आणि मग काय बोलायचं ते बोलता येईल त्याच्याशी. तर नोईंग दॅट फेलोज रेप्युटेशन, मी इतका 6 तास लांब बसलो आहे, तर मी त्याला सांगितलं आहे बघ, दिस कॅनॉट बी डन, दिस इज नॉट राईट, अनलेस यू गो विथ अ पार्टी मी काय अलाउ करणार नाही. पण अगेन सी दॅट ऑफिसर ही इन्सिस्टेड की नाही सर, हे आपण इतक्या वेळ गळ घालून बसलो, याला मासा लागला तर उत्तम. पण अरे म्हटलं आय कॅनॉट टेक दिस रिस्क. तो म्हटला सर नाही, आय विल टेक केअर. मला माहिती आहे केअर काहीच घेता येत नव्हती, कारण त्यांनी जी जागा सांगितली होती तिथे जर तो टेररिस्ट आधी आलेला असेल तर ह्याला 5 माणसं घेऊन जाणं शक्यच नव्हतं, आणि एकटा गेल्यावर काय होईल काही सांगता येत नाही. बरोबर आहे. सो एनिवे, टू कट अ लॉंग स्टोरी शॉर्ट, मी हाय अल्टिट्यूडमध्ये ऑपरेशन करायला बसलो आहे आणि हा यंग ऑफिसर, ओनली टर्म वॉज की तुझा भाऊ पोस्टमध्ये राहील. अच्छा. मग त्याचा भाऊ पोस्टमध्ये आला की आता तुम्ही जाऊ शकता. हा ऑफिसर एकटा बाहेर पडला आणि ही वॉज ऑल्सो लाईक, मगाशी बोलणं झालं भीती वाटते का नाही, भीती ऑब्वियसली वाटते. आणि ही राइटली सेज कि सर डरा तो मैं था ही, कि अकेला हूँ मैं, कुछ भी हो सकता है. आणि जिथे सांगितलं होतं तिथे पोचला आणि देन विदाउट हिम नोइंग क्वाइट वॉइस फ्रॉम हिज पीछे, साहब अब मैं आ गया हूँ, पीछे मुड़ो, अब पोस्ट के तरफ चलो. And he was brought into the post. I was tense till I got the call कि lion has come home. So I was exceedingly tense. And so then lion joined us. So we didn't make him a surrendery. मग तो बाहेर जायचा आणि मग इन्फॉर्मेशन द्यायचा आम्हाला. मग आमचे ट्रूप जायचे. एका ऑपरेशनमध्ये तर आम्ही 7 टेररिस्ट मारले. आणि he would melt away. Again, after some days he would come, he'd give a telephone, radio call कि इस जगह पे 2 आदमी हैं, we'd go catch them or kill them. He would melt away. आणि this continued for किती ऑलमोस्ट 6 महिने. आणि देन जसा तो आला तसाच गायबही झाला. अच्छा. नंतर माहीत नाही तो कुठं काय झालं. जनरल इन्फॉर्मेशन आहे की टेररिस्टने मारलं त्याला वगैरे, पण आम्ही त्याच्या घरी जाऊन चौकशी केली नाही. वी डोंट नो, बट दिस इज वन ऑफ द थिंग्स दॅट हॅपन्स देअर. अनदर ऑपरेशन विच लक्षात राहण्यासारखं म्हणजे, सकाळी मला 5:30ला माझ्या कंपनी कमांडरने फोन केला की जवळच्या गावात एक टेररिस्ट आहे आणि मी चाललो आहे तिकडे. आणि अगदीच जवळ होतं तेव्हा, विदिन 5 minutes ड्राईव्ह फ्रॉम माय लोकेशन ऑल्सो.
तर मी तिथे जाईपर्यंत फायर फाईट झाली होती आणि मी पोचलो तोवर टेररिस्ट वॉज किल्ड. वाय आय रिमेंबर दिस इज की तो त्या घरातल्या मुलीचा वापर करायचा आणि he was actually caught with her in the brief fire that my officer opened. The girl was safe. तिला कवर करून घरी बाहेर पाठवलं तिला आणि बाय द टाईम पोलीस येऊन मग ते त्यांचं चालली होती. तर मी बाहेर बसून तिथे म्हाताऱ्यांशी बोलत होतो की हे असं चाललं आहे तर तुम्ही कसं सहन करता, जनाब क्या करेंगे. तर मी म्हटलं की मग हे असं किती मुलींचं. तो म्हटलं की हे काश्मीरमध्ये मोहल्ल्यात चाललं आहे. फक्त हे एका मोहल्ल्यातनं दुसऱ्या मोहल्ल्यात जात नाही इन्फॉर्मेशन ही. त्यामुळे ह्या मुलीचंही लग्न होईल, सेटल होईल कुठेतरी ती. पण म्हटलं काश्मीरमध्ये मोहल्ल्यात चालले. हम क्या करेंगे म्हणतो कि अगर वो कहता है कि अभी मैं आ गया हूँ, घर के बाहर भी कोई नहीं जाएगा, तर आम्ही काय करणार. आम्ही वर आई वडील म्हातारा एक बसला आहे, हा खाली त्या मुलीशी काय करतोय. तो गेला की मग दार उघडायचा, तोवर दारच नाही उघडतायत. सो काश्मीरमध्ये बायकांची अवस्था ह्या टेररिझममध्ये फार भयान होती. म्हणजे कल्पना करता येत नाही इतकी भयान होती ती. आणि काही अंशी बायका ऑल्सो गेव अप की पुरुष आपल्याला काहीच करू शकत नाही आहेत मदत, तर क्या करेगा फिर. फॅमिलीला जिवंत ठेवायचं असेल तर म्हणजे ह्या ऑपरेशननंतर मग मी अजून माहिती काढायला सुरुवात केली. तोवर जनरल माहिती होतं पण इतकं भयान आहे ह्याची कल्पना नव्हती. आणि मग हळूहळू जितकं मी चौकशी करायला लागलो ती परिस्थिती अतिशय भयान होती. जे आपण मगाशी म्हणलं की तिथली लोक भरडली जात होती ह्याच्यामध्ये, ह्याचंच एक उदाहरण आहे की ते कळायलाच इतका वेळ लागला. आय एम टॉकिंग ऑफ 96, म्हणजे बघ 87पासून जर चालू झालं असेल तर तो 10 वर्ष झालेली होती. पण आता सर काही सिच्युएशन चेंज झाली आहे ह्या सगळ्यामध्ये. आता जे म्हणजे जे मी आता ऐकतो, अर्थात अगेन ग्राउंड इन्फॉर्मेशन इज ग्राउंड इन्फॉर्मेशन, की इट इज चेंज. आधी कसं होतं तिथे की अपार्ट फ्रॉम टेररिस्ट तिथला जो जमायत इस्लामी हा प्रेशर ग्रुप होता, आय वोंट कॉल इट मौलाज ओनली, देवर अ डिफरंट ब्रीड जमायत इस्लामी. तर त्यांच्या भीतीमुळे मोहल्ल्यातले बाकी पण कोणी जात नसतात, त्यामुळे ते अडकून राहायचं. अजून एका केसमध्ये, मग नंतरची केस आहे, अशीच इन्फॉर्मेशन माझ्या ऑफिसरकडे आली. त्या घरातल्या मुलीला 5 टेररिस्ट त्रास देत होते आणि व्हेन दे स्टार्टेड डिमांडिंग मेंटली चॅलेंज्ड गर्ल, यंगर सिस्टर, तेव्हा त्या वडिलांचा धीर संपला आणि त्यांनी माझ्या ऑफिसरला सांगितलं. अँड देन ऑफकोर्स वी लॉन्च अन ऑपरेशन, वी सॉर्टेड आउट ऑल 5 ऑफ देम. पण दिस वॉज द कंडिशन देअर, की बायकांची जी कंडिशन होती ती अतिशय भयान होती तेव्हाची. सो दीज आर सम ऑपरेशन्स विच आय रिमेंबर, की जे आताही आठवण केली तर असं वाटतं की अशा टाईपमध्ये लोक तिथे होते. सिरियसली. पण मग जसं तुम्ही म्हणालात की जेव्हा त्या मेंटली चॅलेंज गर्लला त्यांनी त्रास द्यायला सुरुवात केल्यानंतर मग त्यांनी तुम्हाला अप्रोच केलं तिच्या वडिलांनी. मग ही लोक पहिल्यांदाच का नाही येऊन आर्मीला हे करत किंवा सांगत की त्यांना की असं काही व्हायला लागलं तर की नाही हे आले. मग एरवी तर इन्फॉर्मेशन तुम्हाला मिळतेच आणि हे ऑपरेशन चालतातच. त्याच्यात 2-3 प्रॉब्लेम्स होते. म्हणजे जेव्हा त्याला सांगितलं की तो घरी आला की लागलेच मेसेज दे, तर एक तर त्याकाळी अजून मोबाईल किंवा असं काही पसरलेलं नव्हतं. दुसरं म्हणजे तो टेररिस्ट घरातनं जर कोणाला बाहेर पाठवलं तर त्याला अंदाज होता की शेजारचं दुकान किती जवळ आहे आणि पोस्ट किती लांब आहे. त्यामुळे अनलेस एव्हरी डे समबडी सिटिंग क्लोज बाय, ही कुड नॉट कम टू द पोस्ट टू इन्फॉर्म. बरोबर. सो म्हणजे ही हॅड हिज प्रॉब्लेम्स. अँड ऑफकोर्स द इश्यू वॉज की हाऊ पुढे काय.
खरंच ते मारले गेले तर ठीक आहे, नाही मारले गेले तर आपलं पोरी पण गेल्या, आपण पण गेलो. बरोबर आहे. सो इट्स अ डिलेमा फॉर दॅम आय सपोज. सर सर्जिकल स्ट्राईकबद्दल मला तुम्हाला विचारायचं आहे. त्याच्यावर मूव्ही पण येऊन गेला नंतर. पण ऑब्व्हियसली त्याच्यामध्ये ते बॉलिवूड व्हर्जन होतं जे घडलं. आम्हाला तुमच्याकडनं म्हणजे मला ऐकायला आवडेल की एक्झॅक्टली सर्जिकल स्ट्राईक हा कसा झाला? सर्जिकल स्ट्राईकसारखा जर ऑपरेशन स्पेशल फोर्सेसचा करायचा असेल तर ह्याच्यामागे कैक वर्षाची तयारी असते. आणि आय वॉज इन्वॉल्ड इन दिस वेन आय वॉज इन मिलिटरी ऑपरेशन डायरेक्टरेट. प्रत्येक आता ज्या 2 युनिट्सनी लेट्स सर्जिकल स्ट्राईक केले, आता त्यांची नावंही माहिती आहेत आपल्याला. त्यांच्याकडे टार्गेट फोल्डर्स असतात आणि त्या प्रत्येक टार्गेट फोल्डर रेग्युलरली अपडेट करत असतात आणि त्याप्रमाणे त्याच्यावर प्लॅन्स करत असतात. आणि ते जे अजून त्यांना इंटेलिजन्स पाहिजे असेल किंवा माहिती पाहिजे असेल तर ती डायरेक्टली कमांडच्या थ्रू आर्मी हेडक्वार्टरला जाते, देन सिस्टर एजन्सीकडे जाते. मग सिस्टर एजन्सीनं येऊन त्यांना फीड करते. दॅट गिव्स गेटिंग अपडेटेड. So one is when let's say after Uri attack, the CO is asked that what can we do? त्याच्याकडे ऑपरेशन प्लॅन्स ऑफ 10 डिफरंट टार्गेट्स आर देअर. फायनल फिलिंग अप करायलाच लागतं अर्थात. सो दॅट इज वन. द सेकंड आस्पेक्ट इज की जिथनं आपण सर्जिकल स्ट्राईकसारख्या अक्रॉस द बॉर्डर करणार आहोत तिथे तुम्हाला सेक्युअर वाईड बँडविड्थचं कनेक्टिव्हिटी लागते. बिकॉज स्पेशल फोर्सेसचे जे कम्युनिकेशन सिस्टम्स आहेत ते केवळ रेडिओवर चालत नाहीत. रेडिओवर असले तर ते सॅटेलाईटच्या थ्रू होतात किंवा जर टेरेस्ट्रियल असेल तर त्याला फायबर ऑप्टिकल कनेक्टिव्हिटी लागते. आता बऱ्याच ठिकाणी ते पोचलेलं आहे फायबर ऑप्टिक्स. पण जेव्हा नव्हतं तेव्हा बेस्ड ऑन हिज टार्गेट लिस्ट मग ती जी एजन्सी आहे, सिग्नल्स जे आहेत ते मग त्या ठिकाणी फायबर ऑप्टिक्स ले करायला प्रायोरिटी देतात. The third issue comes in is that let's say 20-30 people एखाद्या पोस्टहून जाणार आहेत, तर त्या पोस्टचं जे स्टॉकिंग आहे तिथे समजा तिथे त्या पोस्टमध्ये 15च लोक आहेत, तर 1-2 रात्री 20 लोक ॲडिशनल जाणार असतील आणि तिथे त्यांच्या ॲडिशनल बॅटरीज लागतील, ॲडिशनल ॲम्युनिशन लागेल. ऑल दॅट हॅज टू बी स्टॉक्ड देअर. म्हणजे स्पेशल फोर्सेस माणूस बेसपासून हे सगळं घेऊन चढत नाही. तुमचे जे 10-12 टार्गेट्स आहेत हे आधी तयार आहेत, त्याच्यासाठी लागणारं इन्फ्रास्ट्रक्चर बिल्डअप होतं. सो ऑल दिस टेक्स कोऑर्डिनेशन अँड टाईम. बरोबर आहे. आपण त्याचा एंड रिझल्ट बघितला, पण दिस टेक टाईम. हे झाल्यानंतर नेक्स्ट स्टेप इज की द स्पेशल फोर्सेस युनिट दॅट हॅज बीन टास्क्ड त्याला डिवचून बघायला लागतात ह्या जागा, की प्लॅन केलं आहे की आपण ह्या मार्गाने आत जायचं, खरंच जाता येईल का इकडनं, म्हणून मी ते डिवचून बघायला लागतं म्हणतो आहे. सो ही विल गो लेट्स से 200-300 मीटर्स इनसाइड वन डे, सिट देअर फॉर सम टाईम, सी द रिॲक्शन, आसपास काय चाललं आहे, मॅप द होल प्लेस, कम बॅक. सो तो रूट is gradually sort of almost ascertain की ह्या रस्त्याने जाता येईल आपल्याला, इथे काही होणार नाही आपल्याला. कारण केवळ मॅपवर हे करून चालत नाही. आणि वेन यू आर डुईंग अ ऑपरेशन ऑफ दिस काइंड यू कांट लीव. एक पण तुमचा जवान मागे ठेवता येणार नाही, सगळी नाचक्की होऊन जाते. सो व्हॉट हॅपन्स इज हे सगळं झालेलं असतं. त्यामुळे द स्पेशल फोर्सेस चॅप इज व्हेरी शुअर की हे करायचं आहे का, डन हो जाएगा, बिकॉज ही इज ऑलमोस्ट डन इट. अगदी नाही पण ही इज ऑलमोस्ट डन इट. What has not generally been known is that their reconnaissance teams went in one night prior, which is more dangerous because they are just
buddies of 4 people, and they went to 3 different targets. कारण टार्गेटमध्ये जे आपण म्हणतो टेररिस्ट कॅम्प्स आहेत, हे परमनंट स्ट्रेंथ नसते तिथे. कधी 30-40 होते, कधी 4-5 असते. आता तिथे जाऊन पाहिल्याशिवाय कसं कळणार ना की ते आज किती लोक आहेत ते. सो ऑन ग्राउंड व्हॉट हॅपन वॉज दे सेंड देअर पार्टीज टू 3 डिफरंट प्लेसेस, एंड 2 places they said कि साहब आज दम नहीं है इधर, अच्छा. while they were ready to attack any of it. And then those parties came back quietly, and the final reconnaissance party and these guys married up and they did what they did. So सर्जिकल स्ट्राईक जेव्हा आपण म्हणतो की आठवड्याभरात लॉन्च केला इंडियन आर्मीनी वगैरे, बरोबर आठवड्याभरात लॉन्च केलं, पण त्याच्या आधी डाळ भिजत घातली, मग ती वाटली, मग त्यात गूळ घातला, मग त्याची पुरणपोळी झाली. हो, बरोबर आहे. इट टेक्स टाइम. इतक्या वर्षांचं सगळं होतं. त्याच्यानंतर सर एअर स्ट्राईक वगैरे झाला, सर्जिकल स्ट्राईक झाला. तुम्ही डायरेक्टरेटमध्ये पण होतात त्यावेळेला मिलिटरी ऑपरेशन्सच्या. तर पाकिस्तानसाठी किंवा आपल्या नेबरिंग कंट्रीजसाठी एक मेसेज गेला, एक आपलं एक इम्प्रेशन झालं भारताचं की हे असं करू शकतात किंवा हे केलं आहे त्यांनी. तर त्याचा जो इम्पॅक्ट होता मला त्याच्याविषयी बोलायचं आहे की तो टेम्पररी आहे असं तुम्हाला वाटतं की लाँग रनमध्ये पण त्याचा फायदा आहे एक. आणि दुसरं मला असं विचारायचं आहे तुम्हाला की मग अशा ॲक्टिव्हिटीज म्हणजे जे सर्जिकल स्ट्राईक किंवा एअर स्ट्राईक ह्या परत परत करायला पाहिजेत का? You see, firstly, similar operation cannot be done. That must be clear. So now, Special Forces and Air Force, they are looking at something different. Karan, you cannot play the same hand again. They know now what you can do and what you can't do. So I would not say that आपल्याला हे परत परत करायला लागेल. इन फॅक्ट आय एम अ बिलिव्हर की उगाच पॉलिटिकल प्रेशरमध्ये येऊन हे परत करू नये, अनलेस इट इज द आर्मी और एअरफोर्स फील्स की येस एव्हरीथिंग इज इन प्लेस अँड वी कॅन डू इट. इम्पॅक्ट झाला त्याच्यावर, कारण की वर्ल्ड ओव्हर there was an acceptance कि India means business and they have got the wherewithal to do it. So that has made an impact. आणि त्याचाच फॉलोअप जर पाहिला तर या खाडीमध्ये जेव्हा पायरेट्स वगैरे होते, so Marcos, another special forces unit of the Navy, has been doing marvelous job there. That is also intervention in high seas. So all over impact त्याचा असा आहे की इंडियन पॉलिसी मेकर्स आर नॉट बाउंड बाय बाउंड्रीज अँड इंडियन मिलिटरी हॅज गॉट द पोटेन्शियल टू हिट आउट वेअर दे फील दे नीड टू. इट इज नॉट नेसेसरी की एव्हरी टाइम समथिंग हॅपन्स विल डू इट. सो इम्पॅक्ट हॅज बीन व्हेरी व्हेरी स्ट्रॉंग. देर इज नो डाऊट अबाउट. सर ऑपरेशन पराक्रमबद्दल पण मला विचारायचं आहे तुम्हाला की ऑपरेशन पराक्रम झालं होतं जेव्हा संसदेवर हल्ला झाला त्यावेळेला नक्की कसं झालं, ते ऑपरेशन कसं कंडक्ट केलं गेलं? ऑपरेशन पराक्रम वॉज इंटेंडेड टू, आपण पाकिस्तानवर हल्ला करायचा ह्याच्यासाठी इंडियन आर्मी, एअरफोर्स, नेव्ही सगळे मोबिलाइज झाले होते. मॅसिव्ह मोबिलायझेशन केलं होतं. ॲज फार ॲज काश्मीर एरिया इज कन्सर्न, ऑब्जेक्टिव्स फार आत नव्हते, शॅलो होते. बाकी ठिकाणी बरेच ऑब्जेक्टिव्स होते. ॲट वन स्टेज लॉजिस्टिकली आणि डम्पिंग वाईज वी वर रेडी टू बी लॉन्च विदिन 1 week. पण मी एक स्टेटमेंट आय रिगार्ड हिम ॲज अ स्टेट्समन. अटल बिहारी वाजपेयी आले होते व्हिजिटिंग श्रीनगर, आणि ॲज कर्नल GS ऑप्स मी त्यांच्या मागे म्हणजे दुसऱ्या हेलिकॉप्टरमध्ये आपलं काही नोट घ्यायला काही असेल तर त्यांनी कुपवारामध्ये
त्यांच्या पद्धतीत भाषण दिलं जोरदार की अभी दिखाएंगे हम ये करेंगे वो करेंगे. मग तिकडनं श्रीनगर ऑप्सरूममध्ये आले. तिथे आर्मी कमांडर, कोर कमांडर, मी, BGS असे आम्ही 5-6 लोक एअरफोर्स नॉर्दर्न वेस्टर्न एअर कमांडचा होता. सगळं ब्रीफिंग झालं. हे इतके दिवस आमची उद्या तयारी आहे, सगळं ब्रीफिंग झालं. आर्मी कमांडर जनरल नानावटी होते तेव्हा. त्यांनी विचारलं प्राईम मिनिस्टरला की सर वेन डू वी स्टार्ट नाऊ, वी आर रेडी. मी ते वाजपेयींचं स्टेटमेंट विसरू शकत नाही. ते म्हणले जनरल साहब स्टार्ट तो हम कल कर देंगे, मुझे अभी तक कोई ये जवाब नहीं दे पा रहा है कि ख़त्म कैसे होगा. जब मुझे इस सवाल का जवाब मिल जाएगा कि ये ख़त्म कब, कहाँ और कैसे होगा, तब मैं आपको बताऊंगा क्या करना. सो व्हेरी व्हेन द गाय न्यू की लढाई सुरू करता येते आपल्याला, पण ती काय ऑब्जेक्टिव्हनी करायची आणि कुठे संपवायची. लाहोर कॅप्चर संपवायची का इस्लामाबाद कॅप्चर करून संपवायची आणि केव्हा संपवायची, आणि त्याचं उत्तर आर्मी, एअरफोर्स, नेव्ही देऊ शकत ना. सो इट fizzled out finally because rightly Vajpayee said you cannot tell me where to finish it and how to finish it. I will not start it. बरोबर. So that is my memory of Parakram. सर आता परमनंट कमिशनमध्ये बायकासुद्धा यायला लागल्यात, मुलीसुद्धा यायला लागल्यात. तर त्याच्याबद्दल म्हणजे त्याचा इम्प्लिकेशन्स आता सुरू झाले आहेत. आता त्या NDAमध्ये पण आहेत आणि आता कमिशन होतील वेगवेगळ्या ठिकाणी. तर त्यावर तुमचं काय मत आहे? टीम 14मध्ये तुम्हाला मुली बघायला आवडतील? You see, let me be candid about it. Maybe I'm a little old-fashioned person. In combat arms, मला अजून असं वाटतं की लेडीजना ऑफिसर म्हणून घेणं, we have to think about it. Not for any other reason. I'm not saying the lady officer is not capable or something. But whether in combat arms and in combat areas she would be able to prove herself or not, I don't know. त्याला 2 कारणं आहेत. एक कारण आहे की किती नाही म्हटलं तरी आपला जो नॉर्मल जवान आहे, ज्याच्यावर तुम्ही कमांड करणार आहात, तो अजून एका रुरल बॅकग्राऊंडमधनं येतो, जिथे अजूनही तो माणूस एखाद्या स्त्रीकडनं ऑर्डर घ्यायची ह्याची त्याची मानसिकता अजून पूर्ण झालेली नाही आहे तयार. अर्बन एरियाजमध्ये आपण लिबरल लोक म्हणू, त्यात काय झालं, पण द सोसायटी फ्रॉम वेअर बल्क ऑफ आवर कॉम्बॅट सोल्जर्स कम, आणि जिथे ऑर्डर्स आर लाईफ अँड डेथ ऑर्डर्स, लेट्स से इन सिग्नल्स, वुमन हू इज इन कमांड, she can give orders because none of the order is life and death. But in combat arms, I have my doubts on because of this thing की much that I would like the societal change, पण ते झालेलं नाही अजून भारतात. दुसरं म्हणजे कॉम्बॅट आर्म्स इतक्या रिमोट एरियाजमध्ये आणि इतक्या डिफिकल्ट एन्व्हायरमेंटमध्ये असतात की एक लेडी ऑफिसर म्हणली की तिला काहीतरी बेसिक प्रिव्हसी अँड फॅसिलिटीज प्रोव्हाइड करणं जरुरी आहे. हो. ते करता येईलच असं सांगता येत नाही. बरोबर. सो टू माय माइंड, आय विल गिव्ह एन एक्झाम्पल. मी जेव्हा ब्रिगेड कमांडर म्हणून गेलो तेव्हा माझं ब्रिगेड मूव्ह झालं, जिथे आधी वेल एस्टॅब्लिश होतो कुपवाराच्या जवळ, तिथनं आम्हाला शॉर्ट नोटीसमध्ये बांदीपूरला शिफ्ट केलं. बांदीपूरमध्ये ठीक आहे, ब्रिगेड कमांडर साहेबांना एक खोली मिळाली. माझे 9 ऑफिसर्स होते, त्यांना टोटल 3 खोल्या मिळाल्या. त्या 9 ऑफिसरमध्ये एक लेडी ऑफिसर होती न. जरी इट वॉज अ ब्रिगेड हेडक्वार्टर, पण बेसिक फॅसिलिटी आय कुड नॉट प्रोव्हाइड टू हर. सो आय हॅड टू टेक अप अ केस टू फर्स्ट सेंड हर ऑन लीव अँड देन गेट हर पोस्टेड टू अ बेटर प्लेस. तर दीज आर द लिमिटेशन्स. आता NDAत पण जात आहेत आणि they will go in combat arms. By all reports they are doing very well. But हे जे मी म्हणतोय हे कसं ओव्हरकम होणार आहे कॉम्बॅट आर्म्समध्ये,
हे मला अजून याचं उत्तर मला नाही वाटत सापडेल लवकर त्यांना. हां, नॉन कॉम्बॅट आर्म्समध्ये ASC, AOC, सिग्नल्स दे कॅन परफॉर्म वेल. बट व्हेन यू टॉक ऑफ आर्मर्ड कोर, आर्टिलरी, इन्फंट्री, इट विल बी डिफिकल्ट. इट विल बी डिफिकल्ट. सर आत्तापर्यंत सोसायटल चेंजेस खूप झालेत, तर त्याच्यामध्ये आर्मी कशी चेंज झाली आहे? काही म्हणजे त्याच्यात इन्फ्लुअन्स झाला आहे? कारण सोसायटल चेंजेसचा खूप मोठा इम्पॅक्ट पडतो प्रत्येकच ठिकाणी. खरं सांगू का तुला? आजची आर्मी तर मी रेकग्नाइजच करत नाही आता. इतकी बदलली आहे. म्हणजे वेदर इट इज टेक्नॉलॉजी, वेदर इट इज द वे एकमेकांशी इंटरॅक्शन होतं किंवा द वे प्लॅनिंग प्रोसेस होते. इट इज अ कम्प्लिटली डिफरंट आर्मी. लेट मी बी व्हेरी क्लिअर अबाउट इट. टेक्नॉलॉजी म्हणायची तर मी जेव्हा रिटायर झालो त्याच्यापेक्षा आता कमीत कमी 50 वर्ष पुढे गेल्यासारखी टेक्नॉलॉजी वाटते. सो एव्हरीथिंग हॅज टू चेंज. आणि हा मॅनेजिंग ऑफ चेंज हा जो प्रकार आहे, आय थिंक हे आर्मी आर्म फोर्सेस मॅनेज इट बेस्ट. कारण फ्युचर बघणंसुद्धा एक असतं केपेबिलिटी, ती आर्म फोर्सेसच्या प्लॅनर्समध्ये आहे. आणि त्यानुसार वॉर फायटिंग चेंज होईल. म्हणजे मी काही वेळेला म्हणतो आणि विच इज ट्रू, आम्ही जी लढाई केली ती आता शिवकालीन लढाई असल्यासारखी वाटते. कारण इतकं सगळं टेक्नॉलॉजी चेंज झाली आहे, आर्मामेंट चेंज झालं आहे. आणि द सोसायटल प्रेशर्स ऑन द फॅमिली अँड द आर्मी इंडीड. कारण आर्मीसुद्धा आता एकदम मायक्रोस्कोप खाली आली. काही तुम्ही केलं की ते लागलीच व्हायरल होतं सोशल मीडियावर किंवा इतर मीडियावर. सो आर्मी ऑल्सो हॅज टू बी व्हेरी केअरफुल. सो द होल system has changed completely. And hats off to today's officers who are handling it. I am sure they are doing a great job, but it's a very difficult transition phase that they are going through. Sure, they are doing a very good job, but it's difficult, all right. सर आत्ताची जी मुलं प्रिपेअर करतायत फोर्सेसमध्ये येण्यासाठी वगैरे, तर त्यांना तुम्ही काय सांगाल की कसं? एक तर म्हणजे कारण खूप कन्फ्युजन असतं. रिटर्न तर सगळ्यांना असं वाटतं की ठीक आहे तिथे दिलं आहे, कसं प्रिपेअर करायचं. पण SSBसाठी खूप प्रॉब्लेम येतो. सगळ्यांना कळतच नाही की नक्की कसं प्रिपेअर करून जावं, तिथे नक्की काय बघितलं जातं आणि काय डोक्यात ठेवून त्यांनी फोर्सेस जॉईन करायला पाहिजे. मी आत्ता काही ॲस्पिरंट्सना पण ॲड्रेस केलं होतं. फर्स्ट थिंग, ज्यांना जायचं आहे ना त्यांनी डोक्यात हे केलं पाहिजे की आर दे ॲप्रोचिंग इट की आपण CA होऊ किंवा आर्मीत जाऊ. दोन्ही कम्प्लिटली निराळे कमिटमेंट्स आहेत लाईफचे. वाईल आर्म फोर्सेस इज अ लाईफटाईम कमिटमेंट टू अ डिफरंट थॉट प्रोसेस, जी कदाचित सोसायटीशी अलाइंड आहे पण वेगळी आहे. सो ज्याला हे कळते की मी आर्म फोर्सेसमध्ये जाणार आहे म्हणजे माय इमिजिएट फॅमिली कम्स नेक्स्ट, त्यांनीच फक्त हे व्हेंचर करावं आधी. कारण लाईफ इज डिफिकल्ट, लाईफ इज नॉट इझी. आणि दुसरं म्हणजे एंट्री इज ऑल्सो डिफिकल्ट. त्यामुळे जर असं करायची मनात असेल एखाद्यांना, ज्यांना जायचं आहे आता, की आपण एक ट्राय करून बघू, नाहीतर मग अमुक करू, नाही, देन यू आर नॉट लाईकली टू पास. 100% कमिटमेंटनी जर ॲड्रेस केलं तर आय एम शुअर एनीवन हू अंडरस्टँड दिस दॅट ओके, आय विल नॉट से की नेशन आणि नॅशनलिझम, नॅशनल प्राईड असेल तर जायचं. आय एम नॉट जिंगोइस्टिक. पण मी हे सांगतो आहे की ज्याला काहीतरी आयुष्यात वेगळं करायचं आहे, ज्याच्यामध्ये देशसेवा पण आहे, त्यांनी नक्की प्रयत्न करावा आणि तो जाईल. मग ते SSB आणि रिटर्न ते शिकवणारे बरेच क्लासेस आहेत, बरेच म्हणजे आताच्या ह्याच्याप्रमाणे. पण SSBमध्ये सुद्धा हेच बघतात की ह्याच्यामध्ये लीडरशिप क्वालिटी आहे का आणि कमिटमेंट टू सॉल्व प्रॉब्लेम्स आहे का. सो एनीवन हू हॅज दॅट ही विल गेट थ्रू.
भाषेचा प्रॉब्लेम नाही. असं म्हणायचं की फक्त इंग्लिश मीडियमच्या मुलांना मिळतं असं नाही. तुम्ही कुठल्याही शाळेतनं आलात, तुम्हाला बेसिक 4 सेंटेन्सेस इंग्रजीमध्ये बोलता आले पाहिजेत. अगदी काही तुम्हाला फाडफाड इंग्लिश बोलायलाच पाहिजे अशी काही जरुरी नाही. पण ती तळमळ जी आतली आहे ना, हो. ती असल्याशिवाय नाही जाता येत. नाही जात. सो त्यामुळे मी कोणी जे असतील ॲस्पिरंट त्यांना मी हेच सजेस्ट करीन. तळमळ असेल तर प्रयत्न करा, नाही तर करू नका. सर इतके वेगवेगळे रोल्स, तितक्या वेगवेगळे ऑपरेशन्स आणि इतक्या ह्याच्यामध्ये तुम्ही होतात. तर आता रिटायरमेंट नंतर तुम्हाला एकदम असं रिकामं झाल्यासारखं वाटतंय का? आणि तुम्ही कसं मॅनेज करता तुमची रिटायरमेंट नंतरची लाईफ? आर्म्ड फोर्सेस अँड पर्टिक्युलरली आर्मीचं रिटायरमेंट हे कॉर्पोरेट वर्ल्डपेक्षा फार निराळं असतं. आज इन्फोसिसमधला माणूस जर रिटायर झाला तर उद्या त्याला त्या इन्फोसिसमधलं कोणी हॅलो पण म्हणत नाही. आर्म्ड फोर्सेसमधलं रिटायरमेंट जे आमचे लागे बांधे असोसिएशन आहे आर्मीशी, इट कंटिन्यूज. म्हणजे अजून आता रिटायर होऊन झाली 15-20 वर्ष तरी अजून मला माझ्या युनिटकडनं बर्थडे विशेस येतात, मॅरेज ॲनिव्हर्सरी कार्ड येतं किंवा आता मी म्हटलं मला यायचं आहे तर हो सॉरी जरूर या, गाडी पाठवतो. सो टू दॅट एक्सटेंट रिटायरमेंट फ्रॉम आर्मी इज नॉट अ सडनली कट. दुसरं म्हणजे तुम्हाला माहिती असतं की ह्या तारखेला तुम्ही रिटायर होणार आहात. असं अचानक ले ऑफ होत नाही तो. सो तुम्ही तयार, सायकोलॉजिकली यू आर प्रिपेअर्ड फॉर इट. आणि थर्डली इतके 40 वर्षाच्या कमिटमेंटनंतर थोडं फ्रीडम बरं वाटतं. थोडं फ्रीडम बरं वाटतं. बट येस, आय एम स्टील एंगेज विथ द आर्मी इन व्हॉट एव्हर वे आय कॅन. आय कीप माय सेल्फ बिझी इन दॅट. पण रिटायरमेंट एक ट्रॉमा नक्की नाही आहे मला तरी पर्सनली आणि माझ्या बायकोला पण. वी आर क्वाईट हॅपी ॲज रिटायर्ड कपल. सही आहे. थँक्यू सो मच सर. तुम्ही तुमचा इतका वेळात वेळ काढून आमच्या स्टुडिओमध्ये आलात आणि इतकं सुंदर आम्हाला एक्सप्लेन केलं, वेगवेगळे ऑपरेशन्स सांगितले. मला खूप मस्त आणि खूप अमेझिंग वाटलं तुमच्याशी गप्पा मारून. थँक्यू सो मच. थँक्यू सो मच फॉर कॉलिंग. जय हिंद सर. आजचा आमचा हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. लवकरच भेटूया देसी पॉडच्या नवीन एपिसोडमध्ये. तोपर्यंत बाय बाय.